ये वेलकम टू दामिनी घाट। आणि सकाळची वेळ आहे आणि भयंकर पाऊस चालू आहे इकडे। आपलं डेस्टिनेशन तर ताम्हिणी घाट आहे, पण आज जो आहे तो रेड आणि ऑरेंज अलर्ट सांगितलेला आहे पुणे, रायगड आणि मुंबई जिल्ह्यामध्ये। तर माहीत नाही आता पुढचा प्रवास कसा होईल आपला। पहा इकडे भयंकर पाऊस चालू आहे। सकाळचे 5:30 वाजून गेलेत, आपण निघूया आता। वॉटरफॉल आहे तिकडे। तर मेन रोडच्या बाजूला आपल्याला विस्तीर्ण असे एक मुळशी लेक दिसते। डेस्टिनेशनपेक्षा या प्रवासाचा मजा लुटण्यात पण एक वेगळीच मजा आहे, कारण रोडमध्ये जो आपल्याला नजारा येतो एकदम भन्नाट नजारा आहे। तर मुख्य रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला असे भरपूर वॉटरफॉल्स पाहायला मिळतील। पाऊस पडतोय जोराचा। वेलकम टू दामिनी घाट। तर आता आपला जो प्रवास आहे तो एक कोणतं स्पेसिफिक डेस्टिनेशन नाही आहे, तर दामिनी घाटातले जे वॉटरफॉल आहेत ते आपण एक्सप्लोर करतोय। समोर नुसता धुका पसरलेला आहे, रस्ता पण नीट दिसत नाहीये। 20 फुटावरचा रस्ता पण नीट दिसत नाहीये। गाडी चालवायला भन्नाट मजा येते। रस्ता त्याच्या आईला, अरे बाबा बाबा बाबा, समोरून एखाद्या गाडीचा लाईट दिसल्याशिवाय कळतच नाही की ते रस्ता आहे की नाही। आता कुठं बे लेफ्ट आहे का राईट आहे? आता कुठं बे? राईट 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 राईट। समोरून गाडी येते, दिवा दिसतोय। अजिबात दिसत नाहीये। आपली पहिली वेळ आहे दामिनी घाट एक्सप्लोर करण्याची, ते पण सोलो बाईक राईड करून। इकडे प्लस व्हॅली इकडे नव्हत्या, इथे बोर्ड दिसतो हॉटेल प्लस व्हॅली म्हणून।
पुन्हा जोराचा पाऊस चालू झालाय. अरा रा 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 रा. आणि इथून पुढे आपला गेम झाला, कारण आपला मोबाईल बंद पडला पाणी गेल्यामुळे. त्यात तामिनी घाटचा जो व्हिडिओ आहे तो अर्धाच रेकॉर्ड झालेला आपला, कारण पाऊस जोराचा चालू होता आणि मोबाईल जो आहे तो पूर्ण पाण्यात भिजला. त्यामुळे मोबाईल चालूच झाला नाही आणि रेकॉर्डिंग पण आपल्याला प्रॉपर करता नाही. हालाकी पूर्ण तामिनी घाट जो आहे तो पूर्ण एक्सप्लोर केला आहे मी, आणि तिथले असंख्य भरपूर असे वॉटरफॉल जे आहेत ते पण एक्सप्लोर केले. तर आपला मोबाईल रिपेअर झाला होता, तर तब्बल 30 तासानंतर मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, तो पण दुसऱ्या मोबाईल डिव्हाइसमध्ये आहे. तर आपला मोबाईल रेडी झाला आहे, त्याला आपण घ्यायला जाऊया आता. पूर्ण डिसेक्शनच केलं तुम्ही एकदम पूर्ण करावं लागतं त्याला, काढून त्याच्याशिवाय नाही. आता पाणी कुठं गेलं होतं? कुठल्या पार्टमध्ये? इथनं जाडून गेलं ना, इथनं गेलं. अच्छा, इथनं इथे सर्कलमध्ये स्टार्ट करतो. आता रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आहेत त्यांना ते बघूया. पावसाळ्यामध्ये मोबाईल चालायचं प्रॉब्लेम. आपण डेटा आहे, सगळा व्हिडिओ आहे. असं नाही, डेटा वगैरे हातात लागत नाही ना. डेटा खर्च किती लागला? ते 2050 रुपये गेलं. 250 डिस्प्ले टाकला आणि ते मधलेला आहे स्ट्रिप. ओके, तर आपला रिपेअर करून झालेला आहे, नीट डिस्प्ले बदललेला आहे. तर टोटल 2000 रुपये खर्च आला आहे. तर तामिनी घाटाची ट्रिप जी आहे ती आपल्याला 2000 रुपये पडलेली असं समजूया आपण. तर आणखीन एक ट्रॅजेडी झाली जी आपण रेकॉर्ड करू शकलो नाही. तर गाडी जी आहे तर मोबाईलसोबत गाडी पण बंद पडली होती. 15-20 मिनिटे गाडी स्टार्टच होत नव्हती. भर पावसामध्ये मध्य रस्त्यामध्ये आपली गाडी बंद पडली होती. पण ठीक आहे, थँक गॉड चालू झाली नंतर ती गाडी. ठीक आहे, सो आपण रेडी आहोत नेक्स्ट ॲडव्हेंचरसाठी. आपला फोन ठीक झालेला आहे. आपण पुन्हा एकदा तामिनी घाटाची ट्रिप करूया या मोबाईलसोबत आणि प्रॉपर व्हिडिओ फुटेज देऊया. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.